नमस्कार, सुग्रण मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर या अगोदर आपण चुलीवरच्या खूप साऱ्या रेसिपी बनवलेल्या आहेत। तर आज आपण बाजरीची भाकरी चुलीवर बनवूयात। तर त्यासाठी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे। तर हे पीठ चाळून घेतले। तर एका भाकरीसाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं पीठ आपण ताटामध्ये घ्यायचे आणि चुलीवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे। तर थोडंसं मीठ, बाजरीच्या पिठामध्ये मीठ टाकलं तरच बाजरीची भाकरी चांगली लागते। आता यामध्ये थोडं थोडं पाणी घ्यायचे आणि छान असं पीठ मळून घ्यायचे। एकदाच पाणी टाकायचं नाही, बाजरीमध्ये जास्त पाणी बसत नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट मळून घ्यायचे। तर पीठ छान असं मळून घेतले। पीठ चांगलं मळलं म्हणजे भाकरी चवदार लागते। तर अशा पद्धतीने छान असं पीठ मळून घेतल्यानंतर आता आपण याचा असा हातावरती गोळा बनवून घेऊयात आणि थोडंसं पीठ खाली टाकायचे म्हणजे ताटाला आपली भाकरी चिकटली जाणार नाही। हाताला थोडंसं पीठ लावायचे आणि छान अशी भाकरी थापून घेऊयात। तर छान अशी भाकरी थापून झाली तर तव्यावर टाकून घेऊयात। तवा छान असा तापलेला आहे। भाकरीला तर थोडंसं पाणी लावायचे तर थंडीमध्ये बाजरीची भाकरी खाल्ली जाते कारण बाजरी उष्ण असते। तुम्ही नॉनव्हेज बरोबर पण बाजरीची भाकरी खाऊ शकता। काही काही लोकांना नॉनव्हेज बरोबर बाजरीची भाकरी खूप आवडते। तर आता हे वरचं पाणी आपण सुकून देऊयात। वरचं पाणी थोडंसं सुकलं की भाकरी पलटून घ्यायची आणि या बाजूने आता थोडीशी भाजून देऊयात। तर भाकरी या बाजूनी छान अशी भाजली आहे। तर ही तव्यावर भाजू शकतो किंवा खाली हारावर भाजू शकतो। तर खाली हारावर पण भाजू शकतो आपण। तर अशा पद्धतीने आपली बाजरीची छान अशी भाकरी तयार आहे। तर याच पद्धतीने आपण आणखीन बाजरीची भाकरी बनवून घेऊयात। तर दोन्ही हाताने अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचे म्हणजे छान असं आपलं पीठ मळलं जातं। चांगलं पीठ मळलं की आपली भाकरी चवदार लागते आणि हातावर असा उंडा करून घ्यायचा आहे। थोडंसं पीठ ताटामध्ये टाकून त्यावरती अशा पद्धतीने थापून घ्यायची। तर भाकरी करणं खूप सोपं असतं। एकदा जर जमलं की आपल्याला छान अशा गोल अशा भाकरी तयार करता येतात अशा पद्धतीनं। तर तुम्ही बघू शकता एकदम झटपट अशी आपली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे। तर आता ही तव्यावर टाकून घेऊयात। तवा छान असा गरम झालेला होता। थोडंसं पाणी लावायचे आणि सर्व बाजूनी पाणी लावलं। हे पाणी थोडंसं सुकलं की आपण भाकरी उलटून घेणार आहोत म्हणजे या बाजूनी अशी पलटी करून घेणार आहोत। तर चुलीवर खूप छान अशा आपल्या बाजरीच्या भाकरी होत आहेत। तुम्ही बघू शकता जास्त जाळ लावलेला नाहीये मी। छान अशा खरपूस भाकरी आपल्या भाजल्या जात आहेत। तर ही तव्यावर पण भाजू शकतो, परंतु जर तुम्ही ती हारावर भाजली तर ती छान लागते एकदम खरपूस।
तर अशा पद्धतीनं हारावर तुम्ही बघू शकता टम्म फुगायला सुरुवात झाली आपल्या बाजरीच्या भाकरी। तर या पद्धतीनं आता मी भाकरी बनवून घेते। ही भाकरी तुम्ही मटण, मासे किंवा सुकट, बोंबील यासोबत खाऊ शकता। त्याचबरोबर ज्वारीची भाकरी सुद्धा खूप छान लागते। तर अशा पद्धतीने आपल्या बाजरीच्या चुलीवरच्या भाकरी तयार आहेत, एकदम खमंग आणि खरपूस। आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राइब केलं असेल तर प्लीज सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल। परत भेटूयात एका नव्या व्हिडिओ सोबत।